पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 14 ऑगस्टला देशभरात फाळणी दिवस पाळला जाणार आहे. फाळणीच्या जखमांचं स्मरण दिवस म्हणून हा दिवस पाळण्यात येणार आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी म्हणजे 14 ऑगस्टला हा फाळणी दिन म्हणून पाळण्यात येणार आहे. देशाची फाळणी कशी भयावह ठरली त्याचा परिणाम आजही दिसून येतो हे लक्षात ठेवण्यासाठी हा दिवस पाळला जाणार आहे. या निमित्तानं भाजपकडून राज्यभरात मूक मोर्चा काढला जाणार आहे. सावंतवाडी शहरात रविवारी सकाळी विभीषिकाच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आला. भाजप कार्यालय ते गांधी चौकपर्यंत या मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यासह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते या मूक मोर्चात सहभागी झाले होते. देशासाठी सर्वस्व अर्पण केलेल्या लाखो भारतीयांचा संघर्ष आणि बलिदानाचे स्मरण करण्यासाठी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला 14 ऑगस्ट रोजी विभाजन विभीषिका स्मृती दिवस पाळण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीने केला आहे. देशाचं विभाजन झाल्यामुळे झालेल्या वेदनांचं स्मरण ठेवण्यासाठी तसंच फाळणीच्या वेळी ज्यांनी आपले प्राण गमावले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जात आहे. प्रखंड भारताच्या झालेल्या फाळणीच्या निषेधार्थ हा मूक मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजप मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, महेश धुरी, रवींद्र मडगावकर, प्रमोद कामत, श्वेतल कोरगावकर, प्रियंका नाईक, शर्वरी धारगळकर, आरती माळकर, दीपाली भालेकर, मानसी दुरी, दिलीप भालेकर, जावेद खतीब, गुरुनाथ पेडणेकर, हनुमंत पेडणेकर, बंटी पुरोहित, कीर्तन आजगावकर, गुरु मडकर, दादू कवेटकर, पंकज पेडणेकर, संजय वरेरकर, सत्या बांदेकर, क्लेटस फर्नांडिस आदी भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सगळ्यांनी सहभाग घेतला त्याबद्दल मनापासून आपले सगळ्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.